ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. 700 वर्षांची परंपरा असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील माईचं घर म्हणजेच घरवडकर राऊळ कुटुंबियांच्या गणपतीला 7व्या दिवशी जल्लोषात निरोप देण्यात आला. या भव्य गणेश मूर्तींची फटाक्यांच्या आतषबाजीसह वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या विसर्जन सोहळ्यासाठी शेकडो भाविकांनी गर्दी केली होती. सुमारे 700 वर्षांची परंपरा या गणेशोत्सवाला आहे. 85 पेक्षाही अधिक कुटुंबाचा हा गणपती आहे. मळगाव येथील माळीच्या घरचा गणपती म्हणून हा बाप्पा सुप्रसिद्ध आहे. या परंपरेनुसार यावर्षी 7 दिवसांचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. मळगाव गावातील 5वे देवस्थान म्हणून ओळख असलेल्या मळगावसह सावंतवाडी तालुक्याचे धार्मिक भूषण असलेल्या या गणरायाचे सालाबाद प्रमाणे 7व्या दिवशी वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत विसर्जन करण्यात आलं. हा गणेशोत्सव राऊळ कुटुंबियांच्या सामूहिक आणि कौटुंबिक एकतेचं आदर्श उदाहरण आहे. दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सवात गणपती पूजन, ऋषी पंचमी, गौरी पूजन, विसर्जन, सत्यनारायण महापूजा, भजन, फुगडी यांसहित लहान आणि तरुण मुले मुलींचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. माळीच्या घरातील गणेशोत्सव हा पारंपरिक 7 दिवसांचा असतो. मुख्य म्हणजे या घरामध्ये सर्वजण एकत्र येऊन रोज काकड आरती, दुपारची आरती, सायंकाळची आरती करून गणरायाची आराधना करतात. पहिल्या दिवशी म्हणजेच मूर्ती प्रतिष्ठापनेच्या दिवशी गणेशाचं विधिवत पूजन झाल्यावर गणेशाला या कुटुंबियांकडून वेगवेगळ्या 7 प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो. सामूहिक भोजनाचा आनंदही लुटला जातो. शिवाय या घरातील प्रत्येक कुटुंबियांकडून गणेशाला आपल्या आवडीचाही नैवेद्य दाखवला जातो. उत्सवाच्या 7 दिवसांमध्ये प्रत्येक दिवशी धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, लहान मुलांसाठी रेकॉर्ड डान्स स्पर्धा घेतल्या जातात. घरातील सर्व कुटुंबातील महिला एकत्र येत रोज गणपती समोर विविध प्रकारच्या फुगड्या घालतात. याशिवाय रोज सायंकाळी आरतीनंतर भजन आणि शेवटच्या दिवशी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन होतं. त्यामुळे 7ही दिवस संपूर्ण घरात भक्तिमय वातावरण असतं. 7ही दिवस या घरात होणाऱ्या सर्व कार्यक्रमात ज्येष्ठ तरुण मंडळींसह घरातील लहान मुलंही आनंदानं सहभागी होतात. 7व्या दिवशी 24 जणांच्या आधारानं श्रींचं भक्तिमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात विसर्जन करण्यात आलं. परंपरेनुसार श्री रवळनाथ मंदिर समोर या गणपतीनं काही वेळ विश्रांती घेतली. शेतातून मार्गस्थ झालेली ही विसर्जन मिरवणूक डोळ्यांचं पारणं फेडणारी होती. विसर्जनानंतर सामूहिक भोजन घेऊन राऊळ कुटुंबीय पुढच्या भेटीचं नियोजन करून आपापल्या कामासाठी मार्गस्थ झाले. 7 दिवस आपल्या लाडक्या देवाची सेवा केल्यानंतर निरोपाच्या वेळी पुढच्या वर्षीच्या गणेशोत्सवाची आज उराशी बाळगूनच गावातील वेस ओलांडली. याही वर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवाला नातेवाईक, मळगाव ग्रामस्थ, राजकीय व्यक्ती, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, शिक्षक, उद्योजक, व्यावसायिक, कलावंत आदींसह भाविकांनी या गणपतीचं दर्शन घेतलं. माळीचं घर मधील अनेक कुटुंबियांनी गणपतीला गाराणं घालून सुख समृद्धी, आरोग्य, नोकरी व्यवसायात भरभराट होण्यासाठी साकडं घातलं. त्यानंतर भव्य मिरवणुकीनं या गणरायाचं थाटात विसर्जन करण्यात आलं.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.